दुपारचा प्रहर सुरू होता. गावात सर्वत्र माझी आणि विशालची शोधाशोध चालू होती. त्यांनी आम्हाला सगळीकडे शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण शेवटी दमून ते पुन्हा गुरुजींकडे गेले. गावकऱ्यांचा उत्साह कसा वाढवायचा, त्यांना कसं खुश ठेवायचं हे गुरुजींना चांगलंच ठाऊक होतं. त्यांनी त्यातीलच एका माणसाकडून एक निरोप त्याच गावातील एका अतिशय श्रीमंत अशा सावकाराच्या घरी पाठवला. तसा त्या सावकाराकडचा एक विश्वासातील गडी धावत तिथे आला. त्याने गुरुजींच्या पायावर आपलं डोकं ठेवलं. त्याच्या खांद्याला पकडून त्याला वर उचलत गुरुजींनी त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. सर्व गावकऱ्यांनो, तुम्ही याच्यासोबत आत्ताच्या आत्ता सावकाराच्या घरी जायचं आहे. तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल. गुरुजींनी गावकऱ्यांना आदेश दिला. तसे ते सगळेच आनंदात त्या नोकराच्या मागून गेले. गावकऱ्यांसाठी हे काही नवीन नव्हतं. इथे तो माणूस हे सर्व पाहत होता. त्याला हे सगळं विचित्र वाटत होतं. शिवाय गुरुजी हे एकटेच गावात होते, म्हणजे त्यांच्या सोबत नेहमीच त्यांची सावली बनून वावरणारा तो शिष्य तो कुठेच दिसत नव्हता. गुरुजी, ती पोरं तशी नाही आहे. तो माणूस पुन्हा एकदा विनवण्या करू लागला. तुझ्या घरावर भानामती झाली आहे हे तरी तुला मान्य आहे ना? हो. मग मी आधी या भानामतीपासून तुझ्या घराला मुक्त करतो. तोपर्यंत गावकरी त्या दोघांना पकडून इथे घेऊन येतीलच. मग आपण त्यांचा काय तो सोक्ष मोक्ष लावू. गुरुजींच्या या उत्तरावर त्या माणसाने त्याची मान हलकीच होकारार्थी डोलावली. गुरुजी एकटेच त्या घरात आत गेले. त्यांनी त्या माणसाची कसलीच परवानगी मागितली नाही. त्यांच्या खांद्यावर एक गाठोडं होतं. त्यांनी दाराला आतून कडी घातली. हे तेच घर होतं ज्यात नयनला त्याचे हात पाय बांधून जबरदस्तीने कोंडून ठेवण्यात आलं होतं. काही किलोमीटर दूर तिथे आता ती वेळ आली होती गुहेत थेट प्रवेश करायची. आमच्या समोरच ती छोटीशी गुहा होती. ती एखाद्या लहान मुलासाठी योग्य होती. सामान्य माणसाला त्यात वाकून जागा बनवून आत जावं लागणार होतं. एका वेळी जेमतेम एकच माणूस ढोपरांच्या सहाय्याने आत प्रवेश करू शकत होता. चेतन आधी आत गेला. त्याच्या पाठून मी देखील आत शिरलो आणि शेवटी विशाल आमच्या पाठून आला. गुहेत अंधार होता. आम्ही जसजसे पुढे सरकत होतो तसतसा त्या गुहेचा मार्ग जमिनीत खोल, अजून खोल जाऊ लागला आणि तसाच आकाराने मोठाही होऊ लागला. आता आम्ही तिथे जेमतेम उभे राहू शकत होतो. समोरच एक वळण होतं. त्या वळणावर येताच आम्हाला एक लाल प्रकाश दिसू लागला. पण तो प्रकाश स्थिर नव्हता, म्हणजे तो प्रकाश एखाद्या दिव्याचा असावा. तिथे पोहोचल्यावर आमच्या लक्षात आलं, प्रकाश हा अजून खालच्या दिशेने येत होता. त्या वळणावर मार्ग बंद झाला होता, पण तिथे खाली जायचा एक नवीन मार्ग दिसत होता. तिथूनच तो उजेड वर येत होता. आम्हाला जरा सावध राहायला हवं होतं. खाली काय असेल याची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. कदाचित तो मांत्रिकच तिथे असावा. चेतन पायऱ्यांनी हळूहळू खाली उतरू लागला. आम्हीही त्याच्या मागून खाली उतरलो. गुहा संपूर्णतः दगडात कोरलेली होती. गुहेच्या भिंतींवर मशाली पेटत ठेवल्या होत्या. गुहेत कदाचित ठिकठिकाणी हवा जायला झरोके बनवलेले असावेत. म्हणूनच 20-25 फूट खोलवर असूनही
तिथलं वातावरण अगदी सामान्य भासत होतं. गुहेची रुंदी 5-1 फूट तर उंची साधारण 8-9 फूट असावी. भिंतींवरील 2 मशालींतील अंतर अंदाजे 20-1 फूट असावं. आम्ही दबक्या पावलांनी पुढे सरकत होतो. अचानकच कसला तरी आवाज आला. तसे आम्ही भिंतीला चिकटून उभे राहिलो. आम्ही आमचे श्वास रोखून आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागलो. चेतन मात्र गुहेत मधोमध बिनधास्त उभा होता. त्याला कसलंच भय नव्हतं. समोरून कोणीतरी येत होता. कदाचित तो मांत्रिकच असावा. इतका वेळ आम्ही ज्याच्याबद्दल ऐकत होतो, जो आमच्यावर एकावर एक संकट आणत होता, त्या मांत्रिकाला आता आम्ही प्रत्यक्षात पाहणार होतो. अंधारातून एक आकृती हळूहळू मशालीच्या त्या प्रकाशाच्या दिशेने पुढे येत होती. तिलाही कसलंही भय नव्हतं. आणि का असावं? ती इथेच राहत होती. हे साम्राज्यही कदाचित तिचंच असावं. अंधारातून ती व्यक्ती बाहेर आली. त्याला पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. तो त्या गुरुजींचा शिष्य होता. हा मांत्रिक आहे? मी चेतनला विचारले. नाही, हा वीर आहे. कोण? तो शिष्य गुहेच्या मधोमध उभा राहिला. चेतन त्याच्यापासून 10-1 फुटावर होता. चेतन त्यांतील अंतर तसंच कायम ठेवत काहीच घडलं नाही असे भाव आणत भिंतीवर आडवा चालू लागला. बघता बघता चेतन गुहेच्या वरच्या बाजूला एखाद्या वटवाघळाप्रमाणे उलटा उभा राहिला होता. आम्ही हे काय पाहत होतो? हा वीर आहे. युद्धात मरण पावलेल्या एका तरुण योद्धाचा आत्मा. चेतन बोलला. एखादं शिकार जसं शिकाऱ्यापासून वाचण्यासाठी त्याने हल्ला करण्याआधीच स्वतःला मोठं करून दाखवतं, तसंच चेतन स्वतःच्या शक्तीची झलक त्या वीरला दाखवत असावा. हे ऐकताच तो शिष्य हसू लागला. तो जोर जोरात हसू लागला आणि हसता हसताच अचानकच गप्प झाला. हे सगळं खूप भयानक होतं. समोर काय चाललं आहे हे समजायच्या आतच त्याने त्याचं शरीर एखाद्या पाण्यातून बाहेर आलेल्या प्राण्यासारखं जोरात झटकलं. तसा त्याच्या शरीरात बदल होऊ लागला. कोशातून एखादं फुलपाखरू बाहेर यावं तसा तो अचानकच 6-6.5 फुटांचा भीमकाय योद्धा बनला. त्याच्या हातात धारदार तलवार आली. त्याच्या चेहऱ्यावरचा मानवी मुखवटा खाली गळून पडला. मानवी चेहऱ्याआड दडलेलं ते सैतानी रूप आम्ही आता स्पष्टपणे पाहू शकत होतो. गुरुजींचा शिष्यच जर एक भूत आहे, तर मग गुरुजी? माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या समोर 2 अमानवी शक्ती एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या होत्या. एकीकडे भीमकाय, शूर, बलवान, कधीही हार न मानणारा असा वीर होता, तर दुसरीकडे एक लहान मुलाच्या रूपातील चेतन होता. दोघांमध्ये दिसायला तरी वीरच वरचढ वाटत होता, पण चेतनकडेही अमाप जादुई शक्तींचा गुप्त साठा होता. चेतन पहिल्या वाराची वाट बघत होता आणि ती वेळ आली. वीरने धावत येऊन आपल्या तलवारीने चेतनवर एक जोरदार वार केला. त्याचा तो वार अडवण्याची ताकद कोणातही नव्हती, अगदी चेतनमध्ये सुद्धा. पण चेतनमध्ये काही दुसऱ्या शक्ती लपल्या होत्या. चेतन गायब झाला.
तलवार जोरात गुहेच्या वरच्या भागावर आपटली. वार एवढ्या जोराचा होता की तलवारीच्या घर्षणाने मोठमोठ्या ठिणग्या बाहेर पडल्या होत्या. वीर त्याच्या स्वभावाप्रमाणे आक्रमक होऊन चेतनवर एकावर एक वार करत होता. पण चेतनही चतुराईने ते सारे वार चुकवत होता. वीर सारख्या ताकदवान शक्तीचा सामना खरं तर कोणीच करू शकत नव्हतं. संपूर्ण गुहेत ठिणग्या उडत होत्या. भिंतींवर तलवारीच्या खोल खुणा तयार होत होत्या. वीर नावाच्या त्या शूरवीराचा राग हळूहळू अनावर होत होता. काय केल्यावर त्या चेतनला मात देता येईल हे त्याला सुचतच नव्हतं. त्याच रागात त्याने त्याची तलवार जोरात चेतनच्या दिशेने भिरकावली. चेतनने हा सुद्धा वार चुकवला. ती तलवार थेट भिंतीत जाऊन घुसली. तो वीर रागाने जोरात ओरडला. त्या एवढ्याशा चेतनवर त्याची ताकद चालत नाही हे पाहता तो आमच्या दिशेने वळला. तो काही कळायच्या आतच आमच्यावर धावून आला. इतक्यात चेतने भिंतीत रुतलेली ती तलवार बाहेर काढली आणि वाऱ्याच्या वेगात ती वीरच्या पाठीत घुसवली. जवळजवळ अर्धा तास रंगलेल्या या एकतर्फ्या लढाईत चेतनने केवळ एक वार केला होता. पण तो एक वारच त्या वीर सारख्या बलशाली आत्म्याचा शेवट करण्यासाठी पुरेसा होता. तिथेच त्याची राख बनली. आम्ही चेतनकडे पाहतच राहिलो. तो एवढासा चेतन एकावर एक सगळ्याच अमानवी शक्तींवर वरचढ ठरत होता आणि आम्ही त्याला सर्व बंधनातून मुक्त करायला तिथे आलो होतो. चेतनच्या स्वातंत्र्याचा मार्ग आता काही पाऊलच दूर होता. तिथे गावात त्या घरात नयन अचानकच जोर जोरात ओरडू लागला. नयन त्या घरात आता एकटा नव्हता. गुरुजींनीही स्वतःला त्या घरात नयन सोबत कोंडून घेतलं होतं. आत नयन सोबत काय घडलं होतं? तो ठीक असेल ना? गुरुजी नक्की कोण होते? गुरुजींनी गावकऱ्यांना सावकाराकडे नक्की का पाठवलं होतं? जाणून घेण्यासाठी पुढचा भाग जरूर पहा. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.